नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे हेमास किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्यापासून तयार होणारा अगदी महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ म्हणजेच भोपळ्याचे घारे किंवा घारगे असेही म्हणतात। त्यासाठी मी ते एक मोठा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप लाल भोपळा मी खिसून घेतला आहे। त्यानंतर थोडीशी बडीशेप, थोडीशी जायफळ पावडर, एक पिंच सॉल्ट म्हणजेच मीठ, तूप, तांदळाचं पीठ थोडंसं आणि गूळ। चला तर बघूया आता कशी आणि काय तयारी करायची भोपळ्याचे घाऱ्या बनवण्यासाठी। इथे मी एक पॅन छोटं गरम करायला ठेवलं आहे। त्यामध्ये आता आपण जे तूप घेतलं आहे एक छोटा चमचा ते टाकणार आहोत आणि त्यानंतर किसून घेतलेला लाल भोपळा छान असं तुपामध्ये परतून घ्यायचा आहे। तो अगदी लवकर पटकन मऊ होतो, शिजतो, त्यामुळे साधारण 2 ते 3 मिनिट फक्त त्याला परतून घ्यायचं आहे। एक छान असा सुगंध येईल। त्यानंतर मग आपण यामध्ये गूळ टाकणार आहोत। गूळ इथं तुम्ही किसून किंवा पावडरवाला गूळ वापरला तरी चालेल। माझ्याकडे जो गूळ मी अख्खा तुकडा टाकला आहे गुळाचा तो मऊ आहे आणि पटकन तो असा मऊ होईल आणि त्याचं पाकही होईल, त्यामुळे मी तसंच वापरत आहे। तुम्ही हवं तर मिक्सरवर काढून त्याची पावडर बनवूनही टाकू शकता। आता हे छान असं वितळलं आहे गूळ। भोपळा आणि गूळ आता छान मिक्स झाला आहे। याला साधारण एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे थोडंसं अजून एकजीव करून घ्यायचं आहे। यामध्येच मी एक छोटा पिंच मीठ टाकून एकदम मिक्स करून छान असं परतून घेणार आहे। आणि आपला हे आता व्यवस्थित थंड झालं की आपण याचा गोळा बनवून घेणार आहोत। आता मी गॅस बंद केला आहे कारण हे आपलं प्रमाण व्यवस्थित तयार झालं आहे जसं हवं असे। हे मिक्स छान असं झालेलं आहे आणि आपला गूळही पूर्णपणे वितळला आहे। आता हे आपलं मिक्सचर एकदम छान तयार झालं आहे। याला थोडंसं थंड झालं म्हणजे आपण हे गव्हाच्या पिठामध्ये मिसळून याचा एक गोळा तयार करून घेऊया। आपलं मिक्सचर थंड होईपर्यंत इथे मी एका मोठ्या ताटामध्ये सगळं काढून घेतलं आहे। गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, थोडीशी जायफळ पावडर आणि बडीशेप। या ठिकाणी तुम्ही बडीशेपची पावडर करून वापरली तरी चालेल, पण मला अशीच अख्खी बडीशेप वापरायला आवडते आणि छान लागते ती। खाताना जर दाताखाली एखादा बडीशेपचा दाणा आला तर ती असं एकदम छान फ्लेवर येतो, त्यामुळे मी तशीच वापरत आहे। आता आपलं मिक्सचरही छान थंड झालं आहे। या ठिकाणी पाणी अजिबात घालायचं नाही आहे, कारण आपल्याला पुरीचं पीठ घट्ट करायचं आहे, त्यामुळे छान असं पाणी न घालता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। या ठिकाणी तुम्हाला थोडी मेहनत करावी लागेल जर पुऱ्या खुसखुशीत आणि खमंग खायच्या असतील तर, त्यामुळे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, पाणी अजिबात घालायचं नाही। जर तुम्हाला वाटत असेल की थोडंसं पाण्याची आवश्यकता आहे, तुम्हाला दिसत असेल माझं थोडंसं कोरडं पीठ दिसत आहे, तर तुम्ही थोडंसं कच्चं दूध न तापवलेलं ते थोडंसं वापरू शकता। साधारण एक छोटा चमचाही बास होईल, पण मी तेही वापरत नाही आहे। असंच आपल्याला हा गोळा छान असा मळून घ्यायचा आहे, काहीही घालायचं नाही आहे। जर तुम्हाला वाटत असेल तर थोडंसं घातलं तरी चालेल, दूध किंवा पाणी, पण जास्त नाही। आता इकडे आपल्याला जास्त मेहनत करावी लागेल। असंच मळत गेलं की हळूहळू त्याला पाणी सुटत जातं गूळ आणि भोपळ्याला, त्यामुळे त्याच्यातच ते छान असा गोळा तयार होतो। आणि त्यामध्ये आपण थोडंसं तूपही घातले, त्याच्यामुळे त्याला ते सुटत जातं तूप किंवा तेल, त्यामुळे ते छान मळून निघतं। फक्त मळताना थोडंसं तुम्हाला घट्ट असतं, त्यामुळे थोडी मेहनत करावी लागते। जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ब्लेंडरमध्येही त्याचे थोडेसे मोठे मोठे तुकडे करून टाकून एकदा फिरवून घेऊ शकता, त्यामुळे ते अजून एकजीव होईल आणि लवकर मळलं जाईल आणि तुम्हालाही थोडीशी कमी मेहनत घ्यावी लागेल। हा आता आपला गोळा छान असा मळून झाला आहे, जसा पाहिजे तसा घट्टही आहे आणि मऊ पण झाला आहे। चला आता याला एक 10 मिनिट त्याला थोडंसं झाकून ठेवूया, म्हणजे त्यातले सगळे जे फ्लेवर आहेत ते मुरतील आणि अजून छान खमंग पुरी आपली तयार होईल। आपण छोट्या छोट्या पुऱ्या बनवून तळणार आहोत, त्यामुळे मी याला पुरी असं म्हणते, पण याला घाऱ्या किंवा घारगे असं म्हटलं जातं। 10 मिनिटानंतर परत मी त्याला काढून अजून एकदा 1-2 मिनिट मळून घेतलं आहे आणि आता याचे मी छोटे छोटे गोळे बनवून ठेवत आहे, म्हणजे आपल्याला पुऱ्या पटपट लाटता येतील।
तोपर्यंत मी एकीकडे कढईमध्ये तेल तापत ठेवते, जोपर्यंत आपले गोळे तयार होत आहेत तोपर्यंत. एकदा गोळे तयार झाले की आपण छान अशा गोल आकारामध्ये पुऱ्या लाटून घेऊया. ही पुरी साधारण आपण गव्हाच्या पुऱ्या करतो तशाच लाटायच्या आहेत. जास्त जाडही नको आहे आणि जास्तही पातळ नको आहे. पातळ केली तर ती फुगणार नाही आणि थोड्याशा कडक होतील, त्यामुळे थोडीशी जाड करायची आहे. गोळे न बनवून ठेवता तुम्ही असंही छोटं छोटं एक गोळा घेऊन लगेचच लाटून त्याचे बनवून घेऊ शकता. आता इकडे आपले सगळे गोळे व्यवस्थित असे तयार झाले आहेत. परत एकदा मी हाताने असे त्याचे काठ थोडेसे दाबून, म्हणजे ती चिरणार नाहीत, असं करून घेत आहे आणि लाटणार आहे. मी छोट्या आकाराचे गोळे केले आहेत, त्यामुळे पुरी छोटीच होणार आहे. तुम्ही हवं तर थोड्याशा मोठ्या करूही शकता, काही हरकत नाही. मी गोल आकारामध्ये सगळीकडून एकसारखं लाटून घेत आहे आणि थोडंसं जाड ठेवायचं आहे, जेणेकरून त्या फुगतील आणि जरा खुसखुशीत होतील. या प्रमाणामध्ये आपल्याला सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. चला आता आपण बाकीच्या सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया. आपल्या सगळ्या पुऱ्या म्हणजेच घाऱ्या लाटून झाल्या आहेत. तोपर्यंत आपलं तेलही तापलं आहे. तेलामध्ये टाकून असंच त्याला झाऱ्याने किंवा चमच्याने सगळीकडून दाबायचं आहे, जेणेकरून ती पुरी फुगेल आणि पलटत राहून सगळीकडून छान अशी तळून घ्यायची आहे. तेल जास्त गरम नको आहेत, नाहीतर ती वरूनच तळून निघेल आणि आतमध्येपर्यंत ती जाणार नाही आणि खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे मंद आचेवर किंवा बारीक गॅसवर छान अशा पुऱ्या या कलरच्या अशाच पिवळ्या कलरमध्येच थोड्याशा ब्राऊन की तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते फुगतील आणि जास्त खुसखुशीत लागतील आणि आतपर्यंत तळल्या जातील. तर ह्या आहेत आपल्या पारंपरिक महाराष्ट्रीयन भोपळ्याच्या घाऱ्या किंवा घारगे. अगदी पौष्टिक आहेत. लहान मुलं याला लाल पुरी असंही म्हणतात. माझ्याकडं असं म्हटलं जातं. लहान मुलं सगळं आवडीने खातात लाल पुरी म्हणून. त्यामुळे तुम्ही या पौष्टिक अशा मुलांच्या आवडत्या लाल पुऱ्या किंवा भोपळ्याच्या घाऱ्या नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.